वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. तर आज मी काहीतरी एक वेगळी गोष्ट घेऊन आली आहे. म्हणजे साधारण तुम्ही कोणाच्या वाढदिवसाला किंवा लग्नाला, बारशाला असं कुठल्या तरी फंक्शनला जाता, तेव्हा आहेराचं पाकीट घेऊन जाता. म्हणजे तर ते साधारण असं काहीतरी असतं, एकदम बेसिक असं काहीतरी डिझाईन असलेलं किंवा तर हे असं असतं, म्हणजे अगदीच प्लेन. तर ह्यापेक्षा मी तुम्हाला सांगितलं, की घरच्या घरी अगदी 5 मिनिटाच्या आत तुम्ही तुमच्या हाताने छान पाकीट तयार करू शकता. छान एन्व्हलप तयार करू शकता. तर म्हणजे आता अर्थात ते पाकिटाच्या आत किती घालायचं आणि ते किती भारी करायचं हे तुमच्या हातात आहे. पण हे बाहेरून भारी मात्र मी करून देऊ शकते. म्हणजे तुम्ही छान उठून दिसेल तुमचं पाकीट तुमच्यासारखंच. तर चला शिकूयात. याचं हळद कुंकू दिसते आता. ओके, आत्ता आपण शिकलो हे छान लीफ एन्व्हलप कार्ड्स बनवायला. तर हे तुम्ही छान कुठल्या तरी कार्यक्रमाला छोटंसं काहीतरी रिटर्न गिफ्ट्स म्हणून आपण जेव्हा देतो तेव्हा ह्याच्यामध्ये टाकून देऊ शकता. तसे तुम्हाला छान एन्व्हलप्स म्हणून वापरता येतील. आणि मला असं वाटतं की थोडंसं असं काहीतरी किचकट आहे, पण तुम्ही असं हळूहळू शांतपणे जर बघून केलात व्हिडिओ तर तुम्हाला नक्की जमेल. तर तुम्ही हे ट्राय करा आणि मला छान फोटोज पाठवा तुम्ही बनवलेत की आणि तुम्ही ते वापरलेत का आणि ते तुम्ही कुठे दिलेत. कारण असं आपण वेगळं काहीतरी दिलं लोकांना की लोकांनाही आपण लक्षात राहतो आणि आपण उठूनही दिसतो अर्थात. आणि एवढं सगळं होऊन
जर तुम्हाला असं वाटलं की नाही बाई कोण एवढी कटकट करणार, तू बनवून देणारच का, तर हो मी बनवूनही देते. तर आपलं छान थ्रू युअर माइंड्स नावाचं इंस्टाग्राम पेज आहे. तुम्ही त्याच्यावरती जाऊन मला मेसेज करू शकता किंवा तुम्ही ह्याच व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून मला ऑर्डर देऊ शकता. आपल्याकडे छान फॅब्रिक डायरीज मी बनवल्या होत्या मागे, त्यासुद्धा आपल्याकडे आत्ता आहेत. बऱ्याचशा प्रकारचे एक्सप्लोजन बॉक्स आणि विविध प्रकारचे क्राफ्ट्स आणि हे पण गिफ्ट्सचे ऑर्डर्स पण मी घेते. त्यासुद्धा ऑर्डर्स तुम्ही मला देऊ शकता किंवा अर्थातच ट्युटोरियल मी याआधी मागे टाकलं होतं नॅपकिन फोल्ड कार्ड, ते पण आपण एन्व्हलप म्हणून वापरू शकतो. त्याची लिंक मी इथे आत्ता डोक्यावरती देते. तोही व्हिडिओ नक्की बघा, सगळ्या गोष्टी ट्राय करून बघा आणि बघायच्या नसतील तर मला ऑर्डर द्या. आणि हे सगळे व्हिडिओज पाहत राहा. व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.